विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्ता या विषयामध्ये एक उपघटक आहे, त्याचं नाव आहे चुकीचे पद ओळखणे. पण चुकीचे पद ओळखा एक प्रश्न आहे 12, 14, 17, 20, 26 आणि 32. मग या दिलेल्या संख्या ज्या आहेत त्या ठराविक अंतराने मोठ्या होत जाताना आपल्याला दिसतात. आता पहिली संख्या आहे 12, त्यानंतरची 14, म्हणजे ही 14 ही संख्या 12 पेक्षा 2 मोठी आहे, म्हणून 12 + 2 = 14. त्यानंतर 14 नंतर 17 ही संख्या दिलेली आहे, ती 3 मोठी आहे, म्हणून 14 + 3 = 17. त्यानंतर आता हा क्रम आपल्या लक्षात आला की प्रत्येक संख्या 2, 3 आणि मग पुढची आपण 4 जर कॅल्क्युलेशन करून पाहिलं तर 17 + 4 = 21. परंतु आपल्याला प्रश्नामध्ये दिलेली संख्या आहे 20. त्यानंतर तिसरी 26. मग आपण जर 21 संख्या गृहीत धरली तर 21 + 5 = 26 आणि 26 + 6 = 32. म्हणजे या ठिकाणी 21 ऐवजी 21 संख्या जर दिली असती तर या सर्व संख्या ह्या क्रमवार संख्येने वाढत जाताना आपल्याला पाहायला मिळतील, म्हणजे 2, 3, 4, 5, 6. परंतु या ठिकाणी 20 संख्या दिलेली आहे, म्हणून आपला पर्याय असेल पर्याय क्रमांक 3.